आता सध्याला मार्केटमध्ये खूप छान शिंगाडे यायला लागले आहेत आणि या सीझनमध्ये शिंगाडे मिळतातच. दिवाळीच्या आधीपासून ते दिवाळीनंतरपर्यंत तर शिंगाडे येतातच मार्केटमध्ये. तर इथे मी शिंगाडे आणलेले आहेत. ते कच्चे शिंगाडे आणले होते. तर त्याला उकळायचे कसे आणि उकळल्यानंतर त्याला सोलायचे कसे, तर मी इथे 2 पद्धतीने कसे सोलायचे ते सांगितलेलं आहे. तर समोर व्हिडिओत तुम्हाला दिसेलच. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी 1 बाउल शिंगाडे घेतलेले आहेत. अर्धा किलोच्या जवळपास आहेत ते. याला मी स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घेते. जरा जपून धुवायचं. याला काटे जे असतात ते हाताला रोतायची भीती असते. तर याला स्वच्छ असं 2 पाण्याने मी धुवून घेते आधी. म्हणजे याला जोही कचरा असेल, घाण असेल ती निघून जाणार. तर इथे मी धुवून घेतलेलं आहे. आता मी एका गंजात ट्रान्सफर करते आहे. आपल्याला हे उकळायचे आहे. तर यात मी ट्रान्सफर करून घेतले. वरपर्यंत पाणी घालायचं, भरपूरसं पाणी घालायचं. तर इथे बघा मी भरपूरसं असं पाणी घातलेलं आहे. आता याला गॅसवर चढवून देते. तर गॅसवर चढवते. गॅस फास्ट ठेवायची आणि उकळायला सुरुवात झालं की मीडियम करायची. म्हणजे ते 5-10 मिनटं छान व्यवस्थित उकळते आणि आतपर्यंत शिंगाडे शिजल्या जाते. तर आता मी इथे गॅस ऑन केलेली आहे. आता इथे मीठ घालते. मोठ्या चमचाने 1 चमचा मीठ घालते. जर तुम्ही 1 किंवा 2 किलो आणले असेल तर 3 ते 4 चमचे मीठ तुम्ही घालू शकता. आता इथे बघा उकळी यायला लागली तर मीडियम करून मी 10 मिनटं उकळू देणार याला व्यवस्थित. 10 मिनटं तरी लागेलच आपल्याला. तर याला 10 मिनटं मी उकळू देते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहेत. नक्की माझ्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याचबरोबर एंड स्क्रीनला आणि आय बटनला सुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे. तर इथे उकळलेला आहे. गॅस मी बंद केली आणि बघा अशा प्रकारे मी झाऱ्याने एक शिंगाडा काढून त्यात मी चाकू रोवून बघितला तर इझिली चाकू रोवल्या गेल्या. तर ते पाणी फेकून मी स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि याला गार होऊ द्यायचं. कारण की आपल्याला सोलायसाठी गार जर असेल तर आपल्याला हाताळायला व्यवस्थित जाते. तर आपले शिंगाडे थंड झालेले आहेत. आता याला कसं सोलायचं ते मी सांगते. तर इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. चाकू घेतला. चाकूला चांगली धार हवी. जर चाकूला धार नसेल तर व्यवस्थित कापून होणार नाही. तर बघा अशा वरती जे टोक असते त्याच्यापासून काट्यापर्यंत आपल्याला असं तिरपं कापायचं आहे. तर व्यवस्थित कापायचं. हात कटू द्यायचा नाही. थोडं जपूनच कापायचं. तर अशा प्रकारे आता दुसऱ्या साईडने तिरपं कापून घेते. पण या प्रोसिजरमध्ये अख्खा तर निघतो, पण कसं हे जे तिरपे कापतो त्यात थोडं ना थोडं शिंगाड्याचं जे आतमधला हे असतो गर तो निघून जातो. म्हणजे थोडा ना थोडा वेस्ट होतो. तर मला यातली दुसरी पद्धत आवडलेली आहे ज्यात काहीच वेस्ट होत नाही. तर हा बघा अशा पद्धतीने हा त्रिकोण कापल्यानंतर छान असा अख्खा शिंगाडा मिळालेला आहे. आता मी दुसरी पद्धत दाखवते जी मला आवडते. याला अगदी मधोमध कापायचं, म्हणजे 2 भाग करायचे. बघा अशा प्रकारे थोडं कापायला जड जाते कारण की वरचं साल थोडं कडक असते आणि आतमध्ये अगदी नरम मऊ खूप छान असा टेस्टी शिंगाडा असतो. तर असं मधोमध कापून मी यातनं असा काढला. यात कुठलेच वेस्ट होत नाही म्हणून मला ही दुसरी पद्धत खूप आवडते. तर मी शक्यतो दुसऱ्याच पद्धतीने कापते. तर आता मी बाकीचे कापून घेते आहे आणि जसजसे लागते तसतसे मी कापून मुलांना किंवा माझ्या हस्बंडला देते. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने कापाल किंवा सोलाल शिंगाडा ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर मी इथे थोडे सोलून घेतले, थोडे बाजूला ठेवून दिले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पण सोलू शकता, शिंगाडे उकळू शकता. तर कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत. तोपर्यंत बाय.